नुकताच सोडला आहे आणि घाटनदेवी मंदिरात आपण या ठिकाणी आलेलो आहोत। घाटनदेवी मंदिर आणि इथून आपण अशोका वॉटरफॉलला जाणार आहोत। मित्रांनो, इगतपुरी जवळच्या घाटनदेवी मंदिरात आता या ठिकाणी आम्ही आहोत। इथून आपल्याला अशोका वॉटरफॉल विहिगाव या ठिकाणी जायचं आहे। घाटनदेवी मंदिराच्या निसर्ग माहिती केंद्रात आहोत। आज आपण ज्या विहिगाव किंवा अशोका धबधब्यावर जाणार आहोत त्याचं नाशिकपासून अंतर आहे 60 किलोमीटर, तर मुंबईपासून 200 किलोमीटर अंतरावर हा धबधबा आहे। जर आपल्याला नाशिककडनं यायचं असेल तर इगतपुरीपासून मानस हॉटेलच्या बाजूने कासारा घाटाच्या डाव्या बाजूच्या रस्त्याने आपण 7 किमी अंतरावर असलेल्या विहिगाव धबधब्यावर जाऊ शकतो। पूर्वी या धबधब्याचं नाव विहिगाव धबधबा असं होतं, मात्र अशोका चित्रपटाचं एका गाण्याचं शूटिंग या ठिकाणी झालं, ज्यात शाहरुख खान व करीना कपूर यांच्यावर चित्रित झालेल्या गाण्याच्या शूटिंग नंतर या धबधब्याला अशोका वॉटरफॉल म्हणून ओळखलं जाऊ लागलं। अशोका वॉटरफॉलकडे आपण आता चाललेलो आहोत। 30 रुपये तिकीट पर पर्सन या ठिकाणी आहे आणि पाण्याचा आवाज, धबधब्याच्या पाण्याचा आवाज आपण ऐकता आहात। या ठिकाणी हा अशोका वॉटरफॉल, तिथे आपल्याला जायचं आहे। अशोका चित्रपटाची शूटिंग या ठिकाणी झालेली होती, एक गाणं या ठिकाणी चित्रित झालेलं होतं, तेव्हापासून हा धबधबा अशोका वॉटरफॉल म्हणून ओळखला जातो। ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यात विहिगाव हे ठिकाण आहे आणि याच ठिकाणी हा अशोका वॉटरफॉल आहे। या ठिकाणी आता चांगल्या पद्धतीची सोय करण्यात आलेली आहे। आधी अशा पायऱ्या वगैरे नव्हत्या, परंतु आता खूप सुविधा या ठिकाणी झालेल्या आहेत आणि पर्यटक या ठिकाणी पावसाळी पर्यटनाचा मनसोक्त आनंद घेतात। आता ऑक्टोबर महिन्याचा शेवटचा आठवडा सुरू झाल्यामुळे धबधब्यातलं येणारं पाणी कमी आहे, परंतु जून जरी ऑगस्ट किंवा सप्टेंबरच्या पूर्वार्धात या धबधब्यातून फेसाळणारं पाणी प्रचंड प्रवाहात वाहत असतं आणि त्यावेळेला आपल्याला धबधब्याच्या खाली आंघोळ करणं हे धोक्याचं असतं। परंतु आम्ही आता आलेलो आहोत, तर यावेळेला पाण्याचा प्रवाह हा मर्यादित आहे, म्हणून तो एन्जॉय आम्ही घेणार आहोत। मनसोक्त या धबधब्यात भिजणार आहोत। चला तर मित्रांनो, मी अनिल सनेर, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे। अनिल सनेर व्लॉग्सच्या ट्रॅव्हल विथ मी सिरीजच्या या नवीन व्लॉगमध्ये। मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर माझं चॅनल निश्चित सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा। कासारा घाटाचा परिसर पर्यटकांना नेहमी खुणावत असतो। अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य असं हे इगतपुरीचं डेस्टिनेशन। या परिसरात वैतरणा अप्पर डॅम, वैतरणा डॅम, अशोका वॉटरफॉल, विपश्यना केंद्र अशी अनेक प्रेक्षणीय स्थळे इगतपुरीच्या परिसरात आपल्याला पाहायला मिळू शकतात आणि सगळ्यांचा आकर्षणाचा केंद्रबिंदू असलेला हा अशोका वॉटरफॉल, इथे आपण निश्चितच भेट दिली पाहिजे।
मित्रांनो, या धबधब्यात एन्जॉय करताना आपण काही गोष्टी लक्षात घ्यायला हव्यात। या ठिकाणी शेवाळ खूप निर्माण झाल्यामुळे इथले जे दगड आहेत पाण्यातले किंवा पाण्याबाहेरचे ते खूप निसरडे झालेले आहेत, त्याच्यावरनं पाय घसरण्याचा धोका असतो। म्हणून आपण या धबधब्यावर आनंद घेताना या काही गोष्टींची जर आपण काळजी घेतली तर आपला पर्यटनाचा आनंद खूप द्विगुणित होईल। मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित कमेंट करून सांगा आणि माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये आपण भेटू द्या। तोपर्यंत गुड बाय, ट्रॅव्हल विथ मी।